तुम्ही एक नाव घेतलाच नाही मी ऐकलं नाही आता घेऊ का हो नाव या घेऊ नाही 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 नाव आम्ही जाणारच नाही तर 2 ऑप्शन एक तर नाव घे नाही तर 1000 काढ 2 ऑप्शन काय तर बघ काय परवडत हा बिट्टून नाव नाही घेतलंय नाव घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही अरे बाबा आमका लग्नात हे लग्नात गावलाच नव्हतं आमका मग आम्ही तेवढं थांबला नव्हतो पटकन सुरुवात लग्नात घेतलं आधी बिट्टूच्या बायको मग बिट्टू ते सारा वेळ नको बरोबर त्यांना पुढे जाऊचं आहे ना परत काय त्यांच्या माका येत नाही काय येत नाही तुझं का बरोबर येतात तुका कॅमेरा चालू आहे बघ बरोबर येतात आता तू पहिलं बिटू नाही होत आता येता बिट्या तर सारा त्यांना जायचा वेळ नको येता नाही येत म्हणजे जडण कसं होते तिकडे बेटा तू सुरुवात कर मम्मी माका नाव घेऊ कोणतरी ऐकलं असत नाही असं लगीन उपयोग आहे नाव नाही नावाशिवाय लगीन नाही होत ते मग आता मग तू बाहेर येऊ काय नाव घेऊ तुमका एवढ्या माणसात लगीन करू बायकोचं नाव घेऊचा जाम फुल कॉमेडी आहे ही कमी आता व्हायरल करतोय नको रे बाबा तू घेता आम्ही बाबा नाही मी सांगते देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस आणि हितेंद्ररावांचं नाव घ्यायला मला नाही आळूस अरे वा क्या बात आहे तुझं काय नाही अरे म्हण ना भाजीत भाजी न तर भाजीत भाजी मेथीची सारा माझ्या भाजीत मीठच टाकलंय ना नावात निघू नाही गावात तर नमस्कार मित्रांनो तर मी आणि सारंग तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो तर आत्ता आम्ही चाललो विनूच्या मामाकडे आणि आत्ता दुपारचे 1:30 वाजतील याचा व्हिडिओ अपलोड होत ಆಗत वेळ गेलो दुपारी सकाळी 10 वाजता जायचं होता 10-10:30च्या मनात पण आता वाजलो 1:30 त्यामुळे जरा लेट झाला आणि ना सारं बघ काय आणि बघा वर्षा आणि वहिनी पाठसून येतात विनू अजून तयारी करता तर आमका सांगितलं पुढे चला तोपर्यंत आम्ही पुढे चालला होय ना चला नशीब इलो म्हणा माका वाटलं पाठसून येतच नाही की का अजून चावी नाही आणली आपण चावी आणला चला गाडी चला बसा तो बघा त्या मेकअप पण आज करूक दिलेलो नाही त्या मनाने विचार व्हिडिओ जाण्यासाठी एवढं वेळ जाता आणि सबस्क्रायबर पण दिलेले त्यामुळे लेट झाला जरा होय का सांगायचाच विचारलं जास्तच लेट तर आताची गडबड तीच होता सबस्क्रायबर येतात त्यामुळे आमका जरा बाकीची कामं बाजूक ठेवून वेळ देऊचो लागता हा जाम गरम झालं बघा काय बाबा ओय इधर देखो तर मित्रांनो आता आपण जाऊया डायरेक्ट बिट्टू येलो काय बिट्टू इलो नाही बिट्टूचा लगीन चांगलंय सांगितलं तू बिट्टू लग्नावाला बिट्टू तो लाजत ना रो तर चला तर आता जाऊया साक्षीत मगापासून साक्षीत म्हणतोय मी साक्षीत जाऊया हा आज आम्ही पोनी पण बांधलाय बघा पोनी दोन्ही केला हो दोन्ही केला चल चला मित्रांनो जाम लेट झाला आता तुम्ही व्हिडिओ आता किती पत बोलतील माहित नाही व्हिडिओ चालू म्हटल्यावर मग गप राहतील नाही तर मग ठेवून द्या लेक्चर आमका आज काय गो पटाकडे लावतो रडत नाही तो आता झोपे गेलो
घे मामी. मामी कुकरची शिट्टी ऐका घेता ह्यो बी आलो ह्यो बी आलो. वाट बघून जेवण आता नाही इथं काय बरा गेला जेवण घ्यायचं आहे. ही वाट बघी त्यांची राहायची ना. 10 वाजता निघालाय घरात. मग 10-10:30 काहीतरी फोन आलाय त्याचा मग निघतो म्हणून. चल ये इकडे इकडे आता. थांबा थांबा. मॅचिंग मॅचिंग ना. जरा जरा मॅचिंग केलं. मॅचिंग मॅचिंग ना. हा, ये ये. ये मॅचिंग मॅचिंग करूया. एक छोटं बाळ छोटं बाळ. आले म्हणजे छोटं बाळ. आले म्हणजे बाबू. काय आलं काय आलं काय आलं. कसलो भी आलो अंग काढलेले. मोर्या करा मोर्या करा मोर्या करा मोर्या करा. आले म्हणजे छोटं बाळ. आपण आता खेळू खेळू करूया. हा खेळू खेळू. फोन पण नाही गेलो तू 25 तारखेला बोललेला. मी म्हणते पण आज बिट्टू नाहीये. मग बसाक मिळाला. मामीकडे काय सार होता. ही बघ, अरे. माझी सून, मग ही बघितलं हिचं आमच्या लग्नाचा बिट्टूची व्हिडिओ. बायको अश्विनी. अरे लाईट नाही लाईट लाव. छा लुक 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 लुक. लाईटिंग चालू केल्यात. घे मामी. काय झाला की नाही. काय झाला. जवान हा, जेवण जेवतात विचारायचं. आता. मग. ती लाईट नको ये. बंद करते. काय या लुक लुक होता ना. होता. हा हा म्हणून वाट बघून हैराण झालं अशी ना. वाट बघूनच म्हटलं अजून अरे या तुझ्या भाच्याचा होईत अगं जरा आपेगिरी करीत राहतो. अरे आता संशय होतो तुम्ही फिरत येणार. फिरत नाही हिला नाही, डायरेक्ट घराकडनं हिला. डायरेक्ट घराकडनं हा. येतात का. अगं त्याचा म्हटलं काय. सकाळी व्हिडिओ झाला, मग सबस्क्रायबर आले, हा. मग त्याच्यानंतर तो व्हिडिओ अपलोड गेला. मग. मग सगळं बघून होतं. मी म्हणतोय ते देवगड पासून ते नाही हो देवगडा. की काय ते म्हणते. देवगडात जायला मग मेनू काय केला आज. आज काय मेनू गुलाबजाम. गुलाबजाम. हा. हा. सगळं आज अश्विनीने केलंय. नाही आता मामी म्हणाली मी हात वरती गेले. मी लेटर झाले. लिटर वरती काय गेलो एवढ्यात वरती पोचवता. नाही तर काय लिटर एवढ्यात होता मग नाही लिटर झालंय पण वरती नाही गेलो. जेवण तूच केलंस ना. मग वरती कुठे म्हणाली मी. जेवण सुनेन काय केलं आणि तूच केलंस ना. नाही मग दोघांनी करता. ज्याकानं नाही ज्याका जमत तसा तर प्रत्येकाने करत राहा. हात थंड होत नाही. भूक लागली. होते. कोणा तुमका हेंका लागली अगो. मग एवढं मस्त पैकी जेवण बिवून इलं. होय. या मी नाही ऐकत. माझं टायमिंग भरलं की वाटतं जेवलं की मोकळं आलंय. म्हणजे मी जेवण इलं होय. एवढा काय? गप. होय काय आहे. छोटा विनू आहे तो. होय ना होय ना. पडवडी बघ पडवडी बघ. हे बघ हे बघ हे बघ किती. हे बघ हे बघ काय. हे बघ काढीत ना. खात नाही मी फक्त बघून समाधान. मग विकित पण ना. नाही नाही चे अशीच दिली कोणा कोणा. हा हा मोपच ती बघ. खूप म्हणजे यंदा तरी कमी आहेत बाबा ऐकलं. नाहीतर किती 122 पर्यंत काढलेली आहेत आम्ही. हा हा हे आता किती वेल 47 होती. वेलवलं येत नाही ते 1-2च. यंदा किती 47-48 होती. ते 122 पर्यंत काढलेली आहेत याच जागेवर. हा पण अशीच आपली कोणाला काढून देतं. बघा पडवळी बघा किती असती. अक्को बाजार भरात. हं. ही बघा. हे मला छोटस वाढायला. अश्विनी आमच्या बाबूला ना छोटस वाढ. छोटी ताटली असेल ना त्याच्यात दे. थोडस कारण बाबू आहे म्हणून. बाबू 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 आहे ना तो सारंग सारखा. फक्त स्वतःच्या हाताने हा म्हणून तो मोठा बाबू. कधी बायको भरवता पण त्याला. काय हे मारतच होतं डायलॉग. काय सांग. बाबा गाडीवर बसून. थांबा तुमका घेतोय मी घराकडे. बाबा गाडी काढते तुमची. मी यांची वाट बघित ना. मी जेवण इलं आपलं मस्त पैकी. कस्तबाईची वर म्हणजे हात वाजले किती मग? त्याच्या बरोबर तू राहा. 3 वाजले 2:30 वाजले. नाश्ता नाही केले ना. ही कुठे खाणारी नाही. मी बसते हा. बसा तुम्ही. पहिला तुमका प्राधान्य दिलं. बसा. लेडीज फर्स्ट. माझं तुम्ही हा मी बसतलं. मी अजिबात लादणार नाही. फक्त भात कमी करा आणि भाजी. ही बघा ही पहिली बसली. यांका काय गव्हांची काळजीच नाही बाबा. बस आहे त्याच्याकडे. तो बघा त्याच्याकडे झोपूक दिल्या ना.
वा गुलाबजाम ही मेकावतली या तेवढा काम करतली या टाकूची नाही ती आवडीचा हा बघ विचार टाकती काय नाही आता हे कमी करायला नाही सांगणार. नाही ना हा माहिती आहे भात कमी करूक सांगण्यानी त्याच्यात ऐकणार नाही ती फुगडी बिगडी घालतास की नाही नाही रे बाबा कसे अगे घालायची नाही कोण घालतो काय माहिती नाही. ही बघ कास मुंबई सुनीली फुगडी मी घालू काय जायत नाही. मग काय आलं ग आणि काय घालतो ते काय वडा माहिती झाला. नाही. नऊवारी साडी बिडी आणलेल्या आहे फुगडीसाठी होय बाबा. घडी मोडल्याच्या न्यूजच्या मग काय झाला मग त्याच्या आता घरी मोडल्याशिवाय तू परत घेऊन जाणार मग आता काय करणार हा झाल्याच नाही फुगड्या. मग कशात गोहाना आहेत ना दिवस आहेत ना अजून हो आणि ते ह्या घालता ना चितला बितला असतो त्याच्यात फुगड्यांचे दिवस आहेत मग मग ती एक नंबर का असतं चितला ना हो. मग आता काय झाला हौशी कला करा ती हो पण या आपण घ्या पण घ्या पुष्पा एका टाइम मग काय सगळ्या आपण घेऊन ये तुम्ही दिवस आपल्या आपल्या घरातच घालायची होती ते आपल्या आपल्या घरात घालतो हा, तिथे आपल्या म्हणतो. आपल्या घरात एकत्र म्हणजे हा, आपण एकत्र घ्या, नाही होत. पुष्पा, किंवा या आता भावना तुझी बायको आपापल्या घरात अशी ते मिळून फुगडी घालायची ना ते चालूच असतात मग तशी घालतात ती दोघा जण पुष्पाने पण घे खालना वर वरणा खाली दुसरी नाही, गौरीकडे घालायची होती गणपतीकडे काय घालायची गौरी आमच्या यांचा जागरव नाही कानव नाही उडून तिचे म्हटलं आमचे दोन तरी गौरी उघडती हो ते पण त्यांकाव नाही जमा ते झोपले हो झोपेशिवाय आधी त्यांका झोपेशिवाय हा का दुसरा भावना तू गीती भीती का पाठ करून येईलच ना ते- कुठं आणलेले आहे गीत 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 माहिती आहे दीदी ए ग ग गीत माहिती आहे काकी थोडंसं बाजू. काकीक माहिती आहे आपलं गीत हा. नाही, मी जातो आत नाही. म्हटलं आहे तुमच्याकडे एंका फुगड्या? एंका एंका दोघांका सांगा आपण जोड्याने घालूया फुगडे हा तुम्ही आणतात ते झालं ती व्हायरल होईल आमच्या डिमांड होय तर पूजा मस्त पुण्या, डाळ वडे पुष्पा, वडे. तुझी सासू भावना तू झाले 5 जण आणखी किती हवी ती येऊ नको कोण. हीच पुन्हा आम्हीच येत ती ना. नाही पुन्हा मादी नव्हती ह्या वर्षी तू 5 दिवसात या वर्षी ती संपार होती गे तो काय म्हणतो, जाऊ दे. लग्नाचा व्हिडिओ बघितला नाही बघला नाही की नाही तिकडे भरपूर फेमस हा? फेमस एकदम अरे त्याच्या बिल्डिंगच्या खाली हम्म. आमच्याकडे त्या दिवशी येत होते ना बिल्डिंग खाली त्यांच्या कोणतरी एका गमला अरे ती तुम्ही लग्नामध्ये काय माका पण लय जणांनी विचारलाय देवगड आमच्या हा हा लय जणांनी विचारलं बऱ्याच जणांनी आता पण सांगितलं आणि की आमका लग्न कळवलाच नाही म्हणून उसळपाव ठेवायचो की अंगाशी येता छा. जास्त दुसरं झालं की तसं- जकडे आता आहे गेल्या प्रत्येक time ला आमच्याकडे तास झालेला काय यंदा कसं झालं? समजूतदारपणाने झालेला एकाकडे उसळपाव तर दुसऱ्याकडे नसतात आपल्या आता यंदा की नाही सगळ्याकडेच उसळ पाव. सगळ्याकडे झालं की तसं मग ह्या अंगात येताना कोण ह्या खाऊ मागत नाही तेव्हा ना 700-800 पाव पुरायचे नाही आता नाही 250-300 झाले पाव की संपली थांबली पोर काय ती. आणखीन ह्या पण नाही म्हणजे कसं होता मेनू बदल बदल खाणारी नाही आमच्याकडे हत बाबल्यासारखी ती एका टायमात पटापट म्हणजे 7-8 पाव तू बाबल्या तुझ्यावर दिला शेवटी बघलं हो डायरेक्ट तू किचन मध्ये जाऊन खाता मी डायरेक्ट तुझ्यावर दिला. बाबल्या खाल्या म्हणून अशी किती मी डायरेक्ट उसळ करतात त्यांना करू मी मदत बिदत सगळा करून येणार मी आणि सगळं खाऊ बिको मदत करा. आमचे कोण दोघं चव पण बघित नाही कोणच्याकडची मी मसालोत तसो मारूक सांगतो सो वरण असो बघ आता तो व्हिडिओ येत त्याच्यात बघ काय केलेली आहे मसालो ढवळलेली आहे नुसतं पाणी येत नाही दिलं फेकून आम्ही तर विचार करतो की करूची की न करूची विचार करतो रे काय म्हणजे करायचं उद्या करूची की न काय करूची नाही. बटाटे वडे कट वडा ठेवा म्हणजे वेगळा अंगाशी आलं की मेला मग ना आता होतं ना. वडे ठेव मस्तपैकी वडे बटाटे अरे बटाटे वडे ठेवायचे आणि चटणी ठेवायची झाली वेगळा करायचा प्रत्येक गेल्या वर्षी समोसे ह्या वर्षी आम्ही डाळ वडे केले थोडा जातात. चांगला पाहिजे मी गणपती आधी पाया पडलं आणि हे हे आता जेवले आधी पहिले आणि नंतर आता पाया अजून पाया पडाक नाही गणपतीचं बरं, आपण नाही जेवण झालं. मग देवाक नमस्कार केलं त्या हिशोबाने. मनात जेव्हा सांगलंच ना मी शूट करतोय म्हणून माहितीये? मनातल्या मनात ऐकलंय दिसत नव्हतं मामी जरा अशी पोज मध्ये राहा एकदम तेच सांगते काय अशी काक्षेतली मामी ए गो बा उगीच मागे तसंच लोही झालेला अति अति झाला तर जरा
हे कुळ्या कळा नाही हो. मग चुकी कोणाची? मी असतोय तर तुका तेवढा नाही करू लागला. होय ना मग. हे दामीच यांच्या नादाक लागायचं नाही असं यांच्या. जाऊन दे, चल आता काट्या कावी लागल्या वेळ केला. आता झालेलं, आता गेलो तो पाठच्या पाठी गेला. असं मी किती मॉप चुकी केलंय. किती लोकांना व्हायरल केल्याने मारा एकदा अनेक गावलं. लग्नाक मी ना कसं येईल तुका माहित ना, पुष्पाक स्कूटर लागली त्या मनान विचार कर. गरगरच लागला. स्कूटर लागली हा कसा आणलंय माझ्या माका माहिती. राजापूरला गेलो एका काय लागतात एका विमानात नेलं ते दिवशी मग विचारलं विमानाची खिडकी उघडी होता की नाही, तो पहिला प्रश्न विचारला. म्हणजे बघ डोक्या का पाच तसा म्हणते आमची सुरुवातीच्या गोष्ट. फोटोत पकडलं रडता की काय राय, राय. होय मग तसाच दिसला डोळ्याचे आधी गेले. म्हणून तो गेलं. नाही रटेल तर हा एक हा. हा एकच आवाज आहे सुरू सुरू. हे, बिट्टूचा फोटो भारी गेलो घालत असता ती मिशी. पण नाही तो. अजून बघलंच अजून नाही. बघ. अरे आता गेलो ना तो. अरे त्याका दाखवू आधी मग. हे तुम्ही काय बघता, चेका आधी दाखवा. त्याच्यात बघून झालेले हो. मग हे याला पावडर लावली पाहिजे ना. कोणा बिट्टू नाही. वाकानं कशी बघतात ती दिसत नाही ना. वाकण म्हणजे ही बघू इथे अशी वाकण बघतो. परता ग किती वेळ गेला? या युट्यूबर अरे युट्यूबरचा हे आमचा फोटो आहे. हे दिसतंय ना. दिसतंय युट्यूब वाले युट्यूबर. ते डायलॉग मारला ना कोणते, अरे कलर्स ऑफ कोकण मध्ये कोणते. ही इळ्यातली सगळी होती ना हा तुमच्याकडची, ते सगळी बघतात. माका जकडे जकडे भेटतात गेलंय की. हा पोज बीज भारीच मारले ना खतरनाक. तुमचे पोज त्याका परवडणार नसते. माझी वेगळी पोज होती. कंटाळ जो असतो. अरे यांनी जाग्यावर 6 वाजवले. कंटाळ जाग्यात हुशार निघालस पण तू नशीब मग जाग्यावर सांग तुझ्या पहिल्या फोटोकत तो कंटाळ जो असतो. त्यांचं आता करूच लागणार त्यांना पोस्ट वेडिंग शूट करू हा. करूया ना रे. माका मागणी मोहपत बाबा सागर. इंस्टाग्राम माझा फुललेलाच असतं सारखे. नशीब तर लग्न झालेला माहिती आहे, जर नसताना तर मग काय बघून लाईनच लागली. छे मी एवढं केलंय नसते आधी. चांगलं असते मस्त. तू घाई केलंस ना. काय सांगणार, या आधी माहित नव्हतं ना. हो विनूने अगोदर चालू नाही केलं. नाही लेट चालू केलंय. तुम्ही एक नाव घेतलंच नाही, मी ऐकलं नाही. आता गहू कव्या हो नाव या तो वय काय हा? या घेऊ काय नाही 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 नाव आम्ही जाणारच नाही तर. दोन ऑप्शन, एक तर नाव घे नाही तर 1000 काढ. दोन ऑप्शन काय तर बघ काय परवडत हा. बाप्पाच्या पायाला. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. काय तू काय करतो बाबा? होय हा आता गणपती गेलो की गणपती गेलो का? ए बाबू पण बघ बाबा तयारी करतो ना. होय होय आता पुढच्या गणपती तर तू काय आता कर. आणते गणपती. आम्ही आपला आहो तोपर्यंत. तो बिट्टू पळता कशा का तकडे? हा? बिट्टू पळालो तकडे. नाही, बिट्टू पण तुझ्या बरोबरच हा हा तकडे बघ कसा चालला. मग हे बघ मग हे लोकांच्या पोरांचे कळी काढी, हे आमचे कळी काढी ती. आता यांच्या जिल्ह्याचे काढल्या की हे हो कसा करतो. आपण आता सांगितलंय ना, त्यांना वचन दिले ना, मी पुढच्या वर्षात आलो. होय ना. नंबर लावताय हा मग देवासमोर बसून बोलता ना तू. आता गणपती गेलो काय बघते काय तर म्हणून मग बस फेमस बघ. होय की नाही. आता तुझ्यावर जोर आहे बाबू. त्याला पुढे कोणा शब्दात ठेवला त्यावरून फोकस आता टाकायला. हा. काय जग माझ्यावर वाट प्रेशर बघता प्रेशर वाट बघता जग अख्खे. नाही प्रेशर येऊ विषय ना, पण बघ ना. नाही बाबूवर प्रेशर आलं ना पण आता सगळे बोल. मग माका कॅमेरा असो धरता येऊ मिळणार ना काय तकडे. धरूक भेटतोच ना. एका खांद्यावर तर नाही, एका खांद्यावर आता सारंग घेऊन इलाय तसो मागाशी. म्हणतात ना बरोबर आहे, कशा भेटतो बरोबर चला मग भेटेल. चला तू बघा आता कॅमेरा बघूसाठी तू आता असं सांगतोस की आपण पोरग्यांका बाकी घेऊन मग सांभाळणार काय कोण दोन्ही आहे? गोष्टी होतं. दोन्ही गोष्टी करून ऍडजस्ट गेल्या. करू मग. बघा होय होय. म्हणून का पोरग्यांपासून लांब राहायचा, कॅमेऱ्यात घेऊन बसायचो हा? तू आणलाय ते फुल डायलॉग मारला घेतल्यान रे ना माका.
बिट्टून नाव नाही घेतलंय नाव घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. हा, राव. अरे बाबा आमका लग्नात रावत तू. हे लग्नात गावलाच नव्हतं आमका मग आम्ही तेवढं चांगला नव्हतो. पटकन सुरुवात अरे आणि तो लग्नात घेतलं तो आधी बिट्टूच्या बायको मग बिट्टू. ते सारा वेळ नको बरोबर आहे. त्यांना पुढे जाऊचं ना परत का त्यांच्या माका येत नाही काय येत नाही तुमचं का बरोबर येतात तुका कॅमेरा चालू आहे बघ बरोबर येतात आता तू पहिलं बिटू नाही होत आता येता बिट्या चल सारा त्यांना जाऊचा वेळ नको येता नाही येत म्हणजे दगड कसं होते तिकडे बेटा तू सुरुवात कर मम्मी माका काय का तुम्हाला बाबा, येत काय नाही? यार, नाव घेऊ येत नाही कोणतरी ऐकलासच नाही कसं म्हणजे असं लगीन उपयोग आहे मग नाव नाही नावाशिवाय लगीन नाही होत नाव घ्यायचं लागतं ये मामा चल ये मग मामा सांगते की नाव घेऊ याच्यासारखे करतात मामा मामी हा चल बाय बाय चला बाय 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 दोघांपैकी एकाने तरी घ्या ना. तू काय आणि सोपी नावाचं भाजीत भाजी मेथीची काय म्हणा रे काही माणसाला. मी बोलायची भाजी मेथीची बायको माझ्या प्रीतीची झाला हे आपल्या सांगा. बाबूने ठीक हिंदीत आहे. घेतलेलं आहे भाजी मेथीची वर्षा माझ्या प्रीतीची झाला अरे काय किती इझी नाव घ्यायचं. आणि एका कानावर एक घ्यायचं नाव म्हणायचे अंडे सात त्यावर ठेवली परत अंड्यावर अंडे. अंड्यावर अंडे नाही ए बाबू घे आता अरे होय बोलली होय. ते मग आता मग तू बाहेर येऊ काय नाव घेऊ तुमका एवढ्या माणसात लगीन करू अरे बायकोचं नाव घ्यायचा. जाम फुल कॉमेडी आहे ही कमी आता व्हायरलच करतोय नको रे बाबा अबो, घे, घे. घे, घे, घे. जरा घे लवकर. आठव वेळ घे काय टेन्शन नाही आम्ही बघ म्हातारी तयार झालो ठेव तरी- तयार ठेव तू तोपर्यंत तयार करा हा. बाबून घेतल्या बाब वागदेमध्ये माहेर दामसंडेमध्ये गाव सागररावांचे नाव घेते सारामध्ये नाव अरे वा नाही याच नाव तर घे मला माहिती होतं ना घेऊ किती वेळ आता बघ, वेळ चार किती माणसं लावलंय? किती वेळ विसरलेलं गावचं नाव विसरलेलं ना आता. हा हा गावचं नाव. गावचं आपलं नाही? खायचं होतं हे 4 शब्द फुकटचे एवढे वाया गेले कोण मग किती मोठं नाव नाव. घे पोचली रे मग. आम्ही बघ चला आता आम्ही चलता हा, चला. उशीर मॉप झालो ये, पकडे बघा. मग तू घेता? आम्ही घेतोय, थांब, थांब, थांब. अरे वा. घेतो, या. अरे, सही आहे. आम्ही बाबा नाही मी सांगते हा. देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस आणि हितेंद्ररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस अरे वा क्या बात आहे क्या बात आहे सही. छे, तुझं काय नाही काय नाही शिक, काय नाही अरे म्हण ना भाजीत भाजी नाही तर मग काय भाजी भाजीत भाजी मेथीची हा. मग सारा माझ्या काय काय? मेथीची. भाजीत मीठच टाकलंय ना? नाव का? छे. नाव नाही नावात निघू नाही गावात जा अरे घेतलं दे, हा. काय मामीन उडवलंय फुल चल बाबू बाय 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 कधी येतं गणपतीच्या पाया पडा कधी येऊ आता जिलाक ही- तरी पाठवून दे सुने एक नि जिला ती आता त्यांची उद्यापासून ए, मामी, ये फिरती ना, चाल तू पण ये ना. कसं येऊ बाळा नवीन घर आता ही बांधलं उद्यापासून चालू फिरती मग काय करणार घर तरी नवीन बघू मग. पण बाबू कसं येऊ रे येण्याची माझा इच्छा हा की गणपती राखायचा मग कोण आहे सर सा यांची उद्यापासून फिरती बरोबर ते पण आहे मग चला मग हा चला बाय बाय टाटा. बाय बाय टाटा. चल बाय वर्षा वर्षा नाही ऐकत बाय बाय चल झोप आता काय तू नाही त्या बदनाक जाऊचा रे तर मित्रांनो आता विनूच्या मामाकडनं निघतो मामीचा बघितलास मामीने टाकल्यानं गार करून चल चल बाय बाय तर मित्रांनो आता आम्ही चाललो रे आता मावशीकडे जाऊया टेंबवली जाणार आणि ते मामीन जाम उडवलं ना बिट्टू हैराण केल्यानं तो केला तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही टेंबवलीत माझ्या मावशीकडे येईल बघितलं असेल मागच्या वेळी हा नारिंगरे करा येतो ही का मॉप जरा मला लागतात हा ही कोण कळाली कोण सांग माझी काकीची सून काय घे टायमिंग मध्ये मी गेल्या वर्षी करंजे करताना चिल्ला लाईट मोठी लावल्या ना त्यामुळे दिसत नाही बरोबर पुण्याक नाही
त्याचा वेळ नाही बिजी आता असं मी थैनाच बघलोय म्हटलं करंजे उतूर करतो माका वाज भारी येता लगे ही वाटतं मेन अशी वाटतं फुगड्याची आमचं गायक तो कोण गायक गायक हो मग एक गीत म्हण बघूया याक म्हण याक याक घे आत्ताशी कोण म्हणत नाही याक गीत म्हण अशी का शे अरे दिसतच नाही करंजी कशी तळतात कोणा पुण्य खिळ नाही गे पुण्य खिळ नाही मग सरळ भाजा गे एकदम हे बघा गरमागरम करंजी दरवर्षी मी करंजी करूच्या टायमा घेते बरोबर माका गरज माहित नाही काहीच आता तर मित्रांनो हे बघा मावशीच्या इलं आणि तिथं गणपतीक पाया पडायला जातं कैसून जाऊचा चला हो व्हिडिओ बघता तुमचे काय मग मी लाईक पण करतो. हा तुम्ही मुंबईत असतात की कारण ती मालकीन करंजा तळीत होती ती सांगत होती आमच्या गणपती आधी पाया पडाक चला पहिली म्हणून त्यांच्या गणपतीक आधी पाया पडा नेलंय हां तर मग एवढ्या लवकर म्हणजे मी असताना एवढ्या लवकर म्हणजे का हां के ही माझी मावशी आहे हा मोठी मावशी बघितलं असेल मागच्या ही वहिनी चला जाऊचा झालो उशीर मावशी पुणग्याक सांगता येऊ चल गे चला जावा गाडी ती काय ती थंय लावला जावा जावा हा. काय देऊ नाही काय नाही चल लाव जाव त्याला होय काहीतरी लाव चल हा हा जावा तर मित्रांनो मामा मावशीकडे जाऊन झालेला आणि गणपतीच्या पाया पडा नेला तर आत्ता चालला घराक पिंक्याकडे जाऊचा होता पण पिंक्याच घराकडे येईला त्यामुळे हैसूनच आता डायरेक्ट घराक तर आता यो व्हिडिओ येत थांबूया तोपर्यंत बाय बाय हे बाय बाय करा रे तुमका त्यासाठी ठेवलेले आहेत बाय बाय करू नाही तर तरी तुम्ही काय बोलणार नाही चला पुढच्या व्हिडिओत भेटूया पिंकी सोबत पिंक्या सोबत भेटाय हा चला